ब्रेकनंतर बघूया शनिवारी मुंबईत झालेल्या 12वीच्या केमिस्ट्रीचा पेपर जो आहे तो फुटल्याचं समोर आलं. या प्रकरणी एका खासगी क्लासेस चालवणाऱ्या मुकेश यादव या व्यक्तीला विलेपार्ले पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या क्लासमध्ये शिकणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना त्याने परीक्षा आधीच व्हॉट्सॲपवर पेपर पाठवला होता आणि या प्रकरणी त्या 3 मुलांचीही चौकशी करण्यात आली. तसंच हा पेपर इतर कोणत्या विद्यार्थ्यांना मिळाला की काय याचाही तपास जो आहे तो केला जातो. त्यामुळे आता 12वीच्या मुलांचा पेपर पुन्हा घेतला जाणार का असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. तर पेपर फुटला नसल्याचं शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलं. केंद्रावरील एका विद्यार्थिनीच्या मोबाईलवरती 10:24 म्हणजे जेव्हा पेपर वाचायला दिला होता त्याच्यानंतरच्या काळामध्ये प्रश्नपत्रिकेतला काही भाग आढळून आला. सदर विद्यार्थिनीच्या मोबाईलमधील प्रश्नपत्रिकेच्या भागाची छाननी केली असता व्हॉट्सअपद्वारे काही भाग त्या ठिकाणी झाल्याचं आम्हाला प्राप्त झालेलं आहे आणि त्याबाबत स्थानिक पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला असून सखोल तपास हा पोलिसांच्या माध्यमातून केलेला आहे. सभापती महोदय, मला सांगायचं आहे की एसएससी बोर्डाने केलेल्या चौकशीनुसार विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका वाटप केल्यानंतर म्हणजे 10:20 वाटप केल्यानंतर मोबाईलवर ही पत्रिका आढळलेली आहे. त्यामुळे प्रश्नपत्रिका फुटलेली नसून प्रश्नपत्रिकेचा काही भाग हा विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिकेच्या वाटप झाल्यानंतर व्हॉट्सअपद्वारे प्रसारित झालेला आहे. परंतु नक्कीच हे प्रकरण गंभीर आहे, कारण कोणीतरी मोबाईलच्या माध्यमातून हे केलेलं आहे. त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे, एका आरोपीला त्या ठिकाणी पकडण्याचं काम सुद्धा झालेलं आहे आणि त्यामुळे हा पेपर फुटलेला नाहीये मी हे सांगू इच्छिते. पण हा पेपर बिलकुल जेव्हा 10-20 मुलांना दिला गेला वाचायला त्याच्यामध्ये कोणीतरी हा पेपर कोणाच्या माध्यमातून तरी हा गेला, त्याचं पूर्ण आता तपासणी होईल आणि त्या ठिकाणी कडक कारवाई केली जाईल. यानंतर मुद्दा महाराष्ट्राचा या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.